अरे केवढा रूम घेतला आम्हाला तरी दाखवा. दाखवत नाही काय नाही, पैसे सांगत नाही कितीला रूम आहे. एकटे बसलायत आणि जरा सर्व आपल्या रूम सारखा हे डीम आहे. सर्व लाईट्स तरी लावा मम्मी. तिकडे एक लाईट्स, तिकडे दोन्ही लाईटीचे बटन तिकडे आहेत. कसं वाटतंय आमचा रूम आम्ही घेतलेला? 3 बेडरूम आहे ना हा? 3 बेड. ते चालू ठेव, मी तो चालू ठेव. ओके, तर कसं वाटतंय तुम्हाला हा रूम सांगा. आणि हॉटेलमधला चांगल्या रूममधला आम्ही एक चांगला रूम घेतलेला आहे. इथे आम्ही पार्सल सुद्धा आणलेलं आहे. वाजले किती? शिर्डीमध्ये आता वाजलेले 9:54. मुंबईला पण वगैरे सगळं मस्त झगमगत एकदम. लाईट स्वीट सगळं फुल आहे. शिर्डी झगमगते. आता नाईटचं जायचं उलट छान वाटतंय ना? हा छान वाटतंय. आणि हे पण एकदम किती प्रेझेंटेबल वाटतंय. मस्त एकदम हे कुशन पण छान आहे. आय गेस पहिले मी प्राइस डिस्क्लोज करतो आणि मग ते प्राइस बघून तरी तुम्हाला एक्साइटमेंट होईल की एवढ्या प्राइस मध्ये असतं का. आता सुरुवातीला सांगतो, इकडे मम्मी श्री साई मंदिरचा आश्रम सुद्धा आहे. तिकडे 200-300 रुपयात पण रूम मिळतात. त्याच्यात 2, 3, 5 माणसं सुद्धा राहू शकतात. आणि 500 मध्ये पण AC रूम मिळतात. पण आपण ते कसं झटकन मिळत नाही मम्मी. आपण बुकिंग केली त्याच्या 3 दिवसानंतर मिळत होतं. नाहीतर मी ते बुक केलं असतं. आम्ही आता हॉटेलचं नाव काय काजल? हॉटेल दिशा पॅलेस. हॉटेल दिशा पॅलेस नाव आहे. असे भरपूर हॉटेल्स आहेत. पण आम्ही ह्या हॉटेलला सिलेक्ट का केलं? कारण मी सर्व वेबसाईट चेक केले आणि वेबसाईटवरती 47% डिस्काउंट होतं. तर हा जो पर्टिक्युलर रूम आहे AC रूम आहे फॉर 3 पर्सन, म्हणजे 3 बेड. समोरचे जे 2 बेडचे पण आहेत आणि 3 बेडवाले पण आहेत. तर हा आपल्याला रूम 1100 रुपयाला पडलेला आहे पर डे. आणि हे बोलतात ना नॉन सीझन ऑफर आहेत. हा सीझन नाही आहे. आज गर्दी कमी आहे बोलतात ना. आज म्हणजे फिरण्याचे हे नाही आहे आज, त्यामुळे आम्ही हे बुक केलं म्हणून. नाही तर हाच रूम 3000 रुपयापर्यंत, 2500 पर्यंत, 2200 पासून रूम हा सुरू होतो. तर प्राइस कशी वाटली तुम्हाला? 1100 में 3 जण. त्याच्यात काहीच फूड इन्क्लुडेड नाही आहे. इथे फूड अवेलेबल नाही हॉटेलमध्ये. म्हणजे फक्त स्टे आहे इकडे, बाकी असं काही नाही. बाकी असं दाखवायला गेलं तर 2 बेड, 3रा बेड, पार्टी हे. आणि इकडे समोरचा व्ह्यू दाखवूया. हाच आहे ना? ओके, समोर तुम्ही व्ह्यू बघाल ना. आता काढू काय म्हणून तुम्हाला असं दिसतंय ते समोर पण हॉटेल्स ओपन व्ह्यू आहे ते. म्हणजे समोर कोणते हॉटेल्स नाही आहेत. म्हणजे असं हे नाही, अडचण नाही. समोर दिसेल तुम्हाला. 12 वाजता चेक इन आहे, 12 वाजता चेकआउट आहे. आणि आम्ही 2 नाईटचं घेतलेलं आहे. 2200 रुपये आपल्याला पडले. तर ते झालं. बाकी इथे समोर बघा, शिर्डीमध्येच ही गोष्ट होऊ शकते. ती म्हणजे काय माहिती का मम्मी? इकडे बघ आपले जे श्री साईबाबांचे जे पुस्तक आहेत, श्री साईबाबा, हे हिंदीमध्ये आहे आणि हे मराठीमध्ये आहे. ते दाखवा असंच. ओके, ठेव. म्हणजे वाचून इकडेच आपण ठेवायचं. आणि हे बघ कसं दिलंय मम्मी, बघ वाचायला. त्यासोबतच इकडे TV आहे, केबल कनेक्टेड आहे आणि असं सर्व शेल्फ दिलेलं आहे. आणि त्यासोबतच वॉशरूम करायला कुठे बाहेर जायचं का? नाही ना, आहे ना. सर्व इकडेच आहे. हे आपण ओपन केलं तर लाईट चालू करूया आपण जरा. ओके, वा वा वा, आपलं फ्लॅट सारखंच आहे. तर तिकडेच आपल्याला कॉमोड दिलेलं आहे आणि इथेच बेसिन आणि मिरर आणि आंघोळीसाठी दिलेलं आहे. इकडे पण काय काय रूल्स आहेत. जसं मम्मी मॉर्निंग 10 पर्यंतच गरम पाण्याची सोय आहे. सकाळपासून ते 10 पर्यंत. 10 पर्यंत तर ठीक आहे, एवढं तर आंघोळ करणारच. आणि ह्या हॉटेलमध्ये टोटल 24 रूम्स आहेत. 24 रूम. हां, त्याच्यात 2 बेडवाले पण आहेत, 3 बेडवाले पण आहेत. ही प्राइस आम्ही सांगितली. या प्राइसवर आमचं सांगून तुम्ही येऊ नका, कारण प्राइस कशी व्हेरी होत राहतात. तुम्ही स्मार्टली काय करायचं असेल ना कुठे पण, तर ऑनलाईन चेक करा. मल्टिपल वेबसाईटचे ना. आता मी ज्या वेबसाईटवरून त्यांची स्पेशल ऑफर होती. ॲक्च्युली इकडे बोलले, त्यांना विचारलं जर मी डायरेक्ट आलो असतो तर मला 1100ला रूम दिला असतं का? नाही. तर बोलतो आम्ही 1800-2000 पासून सुरुवात केली असती ह्याच रूमची. तर ऑनलाईनवाले त्यांचं काहीतरी त्यांना ॲडव्हर्टाइजमेंटमधून पैसे मिळतात. ते थोडंसं स्कीम देतात सर्वांना, बरोबर ना, त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट व्हायला. तर असं सर्व एकदम व्यवस्थित, एकदम छान. आणि आता
अजून एक सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, इथून साईबाबा मंदिर, आपला साईबाबा मंदिर किती लांब आहे किंवा जवळ आहे? 2 मिनिटावर आहे, वॉकिंग डिस्टन्स. हार्डली 2 मिनिटं. म्हणजे इकडे आपलं हॉटेल आणि हे ह्या साईडला गेलं की साईबाबा मंदिर. आता तिकडे बघा जेवणाची अरेंजमेंट, म्हणजे जेवण सर्व रेडी करते काजल. काय काय बनवणार आहे तू जेवायला? सगळं ऑर्डर दिलं. तोपर्यंत आम्ही तुम्हाला बाहेर दाखवतो. आता बाहेर बघा साईराम साईराम असं गाणं चालूच आहे. 1 रूम, 2 रूम, 3 रूम, 4 रूम, 5 आणि 6. ऑर्डरसाठी हे बघ तिने पूर्ण सेट घेतला. हे बघ हे 50 रुपये पडलं, हे 100 रुपये काहीतरी दिलं. साडीवर घालायचं. अरे वा, साडीवर छान ते दिसते. घातलं. आता याला घाल, पूजेला जाशील ना तेव्हा घाल. हे घेतला मोत्यांचा सेट. तर हे टोटल आपल्याला किती? 230 रुपयाला दिलं. जायला जाशील रुपयाला तेव्हा सेट घाल. घेतला. मस्त दिसतंय. आणि काय आपण ट्राय केलं ना की त्यांना इकडचे जे चांगले चांगले दिसायला हॉटेल आहेत त्याच्यात जी चव घेऊन आम्ही तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलं. सुरुवातीला आम्ही इकडे गेलो होतो, कुठे ते काय खाल्लं? शेजवान फ्राईड राईस खाल्ला त्या हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव बी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, प्राइस पण तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, त्याची पण चव चांगली. लिहिलं आहे साईबाबा मंदिर डायरेक्शन ते. आमचं जेवण खूप टेस्टी होतं. मी शेजवान फ्राईड राईस ऑर्डर केलं. इथे बघा आता हे त्याला रोटी सांगितलेली ना, त्याला रोटी सांगितली, नान दिले त्यांनी. ओके. त्यानंतर मग आपण काय खाल्लं? त्यानंतर आपण व्हेज बिर्याणी ना, व्हेज बिर्याणी. त्यात पनीर पण होते. तोही हॉटेल एकदम छान होता. जेवण पण टेस्टी होतं. होय. ते आहे मम्मी, तुला मसाला डोसा पण आणलाय आम्ही. मसाला डोसा पण आहे. म्हणजे जर सेफर साईडला काय समजा तुला ते हे नाही वाटलं ना खायला. चमचा आहे बघा. आधीच राईस काढला, भाजी चपाती खाल्ली असेल ना, छोटाच प्लेट आहे. एवढीच आहे ना चपाती? हां एवढीच आहे. जेवणामध्ये व्हरायटी खूप आहे. ही त्यांची स्पेशल झाली मम्मी. आणि भाज्या कशा आहेत? व्यवस्थित आहेत. त्यांनी साधा भात का नाही दिला पण? त्याला मी बोललो साधा भात दे, वरण भात आणि साधा भात दे. उद्या बोल त्याला. विसरलं वाटतं. भाजी चांगली आहे. आणि त्याबरोबर काय काय वेगवेगळं दिलं. ताक दिलंय, ही अजून एक वेगळी भाजी, वरण दिलंय, हे काय वेगळं आहे, हे गोड आहे वाटतं काहीतरी, दही वाटतं. आणि गुलाबजामुन एक दिलाय ना. ₹50 only. मस्त मस्त ना.
30 रुपीस का 30 रुपये 30 लाइट वेट है लाइट वेट मस्त आहे ना मॉडल आहे पण हा जास्त चांगला आहे. ते चमकत आहे मस्त चमकत आवडला? छान आहे ना कसं दिसतंय मला सांगा. स्क्वेअर स्क्वेअर पण आहे तुमच्याकडे. चौकन आहे नाही, हा छान आहे ना. हा छान आहे ना. हा घेते. हा घाल घाल राहू दे. बांगडे आहे बांगडे हे कसं आता करणार? बांगडी मला सांगा दाखव ना. इथे काय खातोस तू? पान. चेरी खाल्ली आधी. कसं आहे? दाखव इकडे दाखव. हातातलं दाखव काजल, हातातलं दाखव. ते कुठे घेतलेलं कुठे? पार्सल घेतलं आता आईसाठी. मसाला डोसा. ही थाली ना 2 माणसांना पुरेल एवढी आरामात हेवी थाली आहे ही. 3 माणसं जेवतील. हेवी थाली एकदम. भाज्या बिज्या क्वांटिटी एकदम जास्त आहे. 3-4 भाज्या ह्याच्यात आहे ना. तर अशा प्रकारे जेवण सुद्धा झालं आमचं आणि आता वॉकिंग करायची काहीच गरज नाही कारण दर्शनाला ऑफ सीझन गर्दीच्या नाही गर्दीच्या दिवशी पण एवढी गर्दी होती. किती वेळ लागला काजल दर्शनाला. लाईन पण पटापट सोडत नाही. लाईनी त्या लाईनी जे जोडलेले आहेत ना त्या लाईनीतूनच सोडतात. म्हणजे तेवढे लाईनी ते फिरायला लागतात असे गोल. माझ्या हिशोबाने एका टायमालाच आता 2-3 हजार माणसं तरी होती काजल तिकडे लाईनीत. आणि काय गर्दी. असे ते हाय बीपी वाले आणि त्यांना गर्दीचा त्रास होत असेल तर ते लोक चेंगरीमध्ये तर हेच होऊन जातील. नाही त्यांनी जाऊच नाही बाबा मी तर सांगते. त्यांनी वेगळं सेपरेटली जावा आणि सिनियर सिटीजनला अशी थोडीफार सोय केलेली आहे. अपंगांसाठी अशी सोय केलेली आहे. प्रेग्नेंट वुमेनसाठी अशी वेगळी लाईन आहे. छोट्या मुलांना हा लवकर सोडतात. लवकर सोडतात हातात बाळबील असेल तर. पण गर्दी खूप आहे. मोबाईल कॅमेरा सर्व अगोदर 5 रुपयाला मोबाईल म्हणजे लॉकर रूम मध्ये 5 रुपये एका मोबाईलचे 5 रुपये घेतात. आम्ही पण आमचे 2 मोबाईल कॅमेरा सगळे ठेवलेले लॉकर मध्ये. पण ऍट दी एंड तुम्ही विचाराल की दर्शन कसं झालं तर एकदम छान झालं. एकदम मस्त वाटलं. अनुभव एकदम शिर्डीला आल्यासारखं एकदम मस्त वाटलं. देवदर्शन चांगला झाला. बरोबर ना मम्मी? हा अजून तुम्हाला काय म्हणायचं आहे? डे 1 शिर्डीमध्ये चांगला गेला. मम्मी तुला कसं वाटलं? चांगलं वाटलं. स्टे झोपलो पण आपण सगळं करून पण आपण झोपलो थोडी. झोपलो रेस्ट केलं. तिकडे दुपारचं जेवण आपण ते प्रसाद तिथे घेतलं. रात्रीचं आपण नियर बाय जे हॉटेल्स आहे ते तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न केलं. डे 2 मध्ये आमचा 2 दिवस स्टे आहे. तर डे 2 मध्ये अजून काय वेगळं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. पण दर्शन एकदम छान घडलं आम्हाला. तुम्हाला दाखवता आला नाही पण बाहेरच्या मंदिरालाच बघून तुम्ही पाया पडा आणि शिर्डीवाल्या साईबाबांचा आशीर्वाद घ्या. बाय बाय. बाय बाय.